तर आपल्या सगळ्यांचे कोल्हापुरी प्लंबर यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मॉड्युलर सिंक पंप कसे इन्स्टॉल करायचे हे शिकणार आहोत. हे पूर्ण याची इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये आहे. यासाठी व्हिडिओला पूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही बघायला आहे हा थोडा मॉडर्न पंप आहे. त्याची ॲक्सेसरीज तुम्ही बघू शकता. हे आहे ना, हा स्पाउट आहे, हा मुळेबल स्पाउट आहे मित्रांनो. याला जे फंक्शन दिलेलं आहे ते आहे ना, रेन वॉटर जे रेन जसं पडते तसं पण येणार आहे आणि वॉटरफॉल कसे येतात याचं पण याला फंक्शन आहे. याचं जे वॉटर फंक्शन तुम्ही बघू शकता. आपले हे रेग्युलर वॉटर फंक्शन असतात हे बघा, दुसरीकडे जात असतात. आणि जे वॉटर कनेक्शन आहे याचं थोडं वेगळं वॉटर कनेक्शन आहे मित्रांनो. आणि हा लॉक आहे, हा लॉक पण कसं इन्स्टॉल करायचा, हा लॉकचा काय उपयोग होणार आहे हा व्हिडिओ त्याची मशीन करणार आहे. यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हा गेट स्प्रे टाईप स्टॉक दिलेला आहे मला आहे ना, सिस्टम वाढवण्यासाठी हा सिस्टर कॉप मित्रांनो. टोटलीच आहे ना 4 कोंडे आहे. आणि हा जो तुम्ही बघायला लागला आहे, हा जो फंक्शन आहे हा ग्लास प्रेस करून वॉश करायचं आहे. हे कसं इन्स्टॉल करायचं आहे हे पण तुम्ही या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं खाली तिथं प्लंबिंग झालेलं आहे. हे बघा, मी प्लंबिंग झालेलं आहे काय. याचे 3 पॉईंट आहेत मित्रांनो. आणि आपल्यासने लागणारे 4 पॉईंट आणि हॉट फोल्डर एक हॉटचं लागणार आहे आणि 3 कोल्डचं लागणार आहे. त्यापैकी आपल्याकडे 2 कोल्ड होते. आता आपण एक एक्स्ट्रा पॉईंट त्यात करायचा मित्रांनो. आपल्याकडे 4 पॉईंट लागणार आहे. यासाठी आपण एक 2 अँगल कॉप आणलेले. ते कसे इन्स्टॉल करता येईल तर आपण व्हिडिओमध्ये दाखवू. हे पॉईंट आताच असणार.
घातला की नाही मला सांगताला